अशा नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, मी सिद्धी तुमचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये। तर आज आपण एक सिंपल रेसिपी करणार आहोत। बनवायला एकदम सोपी, कमी साहित्यात होते आणि ह्याचं जर प्रिपरेशन करून ठेवलं तर बनवायला देखील कमी वेळ लागतो। ह्या भाजीची जी चव आहे ती कुठल्याही हॉटेलमध्ये अशी भाजी मिळणार नाही। एकदम सोपी अशी रेसिपी घेवड्याच्या शेंगाची भाजी आपण बनवणार आहोत। तर भाजी करण्यासाठी मी एकदम कोवळे असे घेवड्याच्या शेंगा घेतलेले आहेत। चवीला ही भाजी फार छान लागते। तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, ह्या शेंगा जे आहेत ते आपल्याला निवडून घ्यायच्या आहेत। ह्याच्यामध्ये कीड वगैरे असेल तर तेही आपल्याला चेक करायची आहे। तर शेंगा निवडताना अशा दोन्ही टोकाकडच्या शिरा जे आहेत तेही काढून घ्यायच्या। हे शेंगा एकदमच कोवळ्या आहेत त्याच्यामुळे ह्याच्या शिरा निघत नाही। शिरा काढल्यानंतर शेंगा या पद्धतीने ओपन करून घेऊ आणि कीड आहे की नाही ते पाहून घ्यायचं आहे आणि शेंगांचे बारीक बारीक तुकडे हातानेच करून घेऊ। तर इथे मी शेंगांचे बारीक बारीक तुकडे करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत। त्यानंतर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे। कढई गरम झाल्यावर ह्यामध्ये मी 2 टेबलस्पून तेल ओतते। तेल चांगलं गरम झाल्यावर ह्यात घालायचं आहे पाव चमचा जिरा, त्याचसोबत ठेचून घेतलेला लसूण घालू। कोणतीही भाजी असो लसूण ठेचून घातला तर त्याची चव छान येते। लसूण घातल्यावर ह्यामध्ये कढीपत्ता घालू। त्यानंतर ह्यात बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा आहे। कांदा घातल्यावर आता आपण परतून घेऊ। कांदा परतल्यावर ह्यामध्ये चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, 1.5 टेबलस्पून लाल तिखट घालायचं आहे। हे असे मसाले घातल्यावर आता आपण ह्या कांद्यामध्येच मिक्स करून घेऊ। त्यानंतर ह्यामध्ये बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे। टोमॅटो घातल्यामुळे ह्या भाजीला मस्तपैकी चव येते। टोमॅटो मसाल्यांमध्ये परतल्यावर ह्यामध्ये बारीक केलेले घेवड्याच्या शेंगा घालू आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे। मीठ घातल्यावर भाजी परतून घेऊ। भाजी परतल्यावर यावर झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटं हा घेवडा शिजवून घेणार आहे। 5 ते 6 मिनिटं झालेली आहे, चांगली वाफ आलेली आहे आणि आता हा घेवडा पुन्हा मिक्स करून घेऊयात। त्यानंतर परत यावर झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेऊ। तर 3 ते 4 मिनिटांनी बघा आपली भाजी शिजली आहे की नाही ते। तर इथे आपले मस्तपैकी भाजी शिजलेली आहे। त्यानंतर ह्यामध्ये आपण किसून घेतलेलं ओलं खोबरं घालू। ओलं खोबरं घातल्यावर ही अशी भाजी परतून 2 मिनिटं घ्यायची आहे आणि ह्यावरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे। 2 मिनिटांनी ही भाजी पुन्हा एकदा परतून घेऊ। तर इथे आपली भाजी मस्तपैकी रेडी झालेली आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि एका प्लेटमध्ये भाजी काढून घेऊ। तर तुम्ही ही गरमागरम भाजी चपाती बरोबर, भाकरी बरोबर खाऊ शकता किंवा टिफिनमध्ये न्यायला सुद्धा मस्त अशी ही चवीला छान लागते। तर ही भाजी इतर भाज्यांपेक्षाही चवीला खूप छान लागते। तुम्ही पण ह्या पद्धतीची भाजी घरी बनवून जरूर ट्राय करून पहा आणि ही रेसिपी कशी झाली आहे हे आम्हाला प्लीज कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच नवीन व्हिडिओचे रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा।